नमस्कार, मी अर्चना आरते IFN मराठीवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते। जे आयकॉन बेल आहे तिकडे तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला सगळ्या नवीन रेसिपीचे अपडेट्स मिळणार आहेत। तर आजची आपली रेसिपी आहे फिल्टर कॉफी। आपण इथे काय करणार आहे की पाऊण कप दूध घेणार आहोत। उकळलेलं थंड केलेलं दूध आहे आणि त्याच्यामध्ये आपण उरलेला जो कप आहे म्हणजे पाव कप आपण पाणी घालणार आहोत। आपण हे आता या पॅन मध्ये घेऊया। गॅस सुरूच आहे माझा। यात आपण घालूया 1 चमचा कॉफी पावडर, म्हणजे ही नेसकॉफी वगैरे नाहीये, फिल्टर कॉफी आहे। कॉफी पावडर घालायची आहे 1 टीस्पून आणि 2 टीस्पून आपण साखर घेणार आहोत। पण साखर तुम्हाला कमी हवी असेल तर तुम्ही घालू शकता। आणि आता हे उकळायचं आहे आणि उकळत आलं की मग ह्याच्यामध्ये 1 चिमूटभर वेलची पावडर घालायची की छान स्वाद येतो। छानपैकी उकळून द्यायचं आहे। कॉफी उकळत आलेली आहे। आपण त्याच्यामध्ये चिमूटभर घालणार आहोत वेलची पावडर, अगदी थोडीशी, स्वादाला खूप छान येते, खूप छान लागते। कॉफी उकळलेली आहे, गॅस बंद करूया। आता ही कॉफी गाळून घेऊया। आपली फिल्टर कॉफी तयार आहे। गरमागरम कॉफी तयार आहे आणि कॉफी केल्यावर आपला मूड एक काही वेगळाच होतो आणि मला तर स्वतःला कॉफी खूपच आवडते। चहा फार मी कमी घेते आणि आपल्याकडे एक बेल आयकॉन आहे, तो जर तुम्ही क्लिक केला तर आपल्या सगळ्या नवीन रेसिपीजचे तुम्हाला अपडेट मिळत जाणार आहेत। आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायचे आहे आणि चॅनलला म्हणजे IFN मराठीला सबस्क्राइब करायचं आहे।